अंधळी नगर पंचायत भोंगळा कारभार हिमायतनगरचा या म्हणीनुसारच कारभार चालू आहे. तरी मी शेख मुजमिल, नमस्कार मित्रांनो, युवा राज्य न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. अंधळी नगर पंचायत भोंगळा कारभार असा हिमायतनगर नगरपंचायतीचा सध्याचा कारभार दिसून येत आहे. हिमायतनगर मध्ये जागोजागी बघितले तर कचऱ्याचे ढिगार, अस्वच्छता, तसा नाल्या, रस्त्यावर नाल्याचे पाणी येत आहे. तरी हिमायतनगर शहरामध्ये नाल्या पण दिसून येत नाही किंवा रस्त्याचे काम पण झालेले नाही. तरी नगरपंचायतने एक दुसरी नोटीस काढलेली आहे की हिमायतनगर शहरामध्ये जे मोकाट जनावरे फिरतात किंवा जे हवाई पाईपलाईन आहे, पाणी पुरवठ्याची असुविधा तर जाणवतेच आणि काम हा 2022 पर्यंत पूर्ण होण्याचा आदेश वरून आले असता सध्यामध्ये 2024 सुरू असतानाही हिमायतनगर शहरामध्ये पाणी पुरवठा हा सुव्यवस्थित झालेला नसून, तरी नगरपंचायत दुसरे आदेश काढत आहे नागरिकांवर की मोकाट जनावरे सोडू नका, नाहीतर गोशाळेमध्ये नेऊन टाकण्यात येईल व हवाई पाईपलाईन काढा. तर नगरपंचायतीशी एक थेट प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होत आहे की गोशाळा मध्ये तुम्ही मोकाट जनावरे नेऊन सोडशाल खरी गोष्ट, पण जर हिमायतनगरला जनावरे ठेवण्यासाठी जी जागा होती ती जागा कुठे गेली आणि त्यांचे नियोजन कशा प्रकारे करण्यात येत आहे नगरपंचायतीकडून, त्याबद्दल नगरपंचायतीचे काय उत्तर आहे हे जनतेला अद्यापही कळालेले नाही. तरी तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये आम्ही मुद्दे नमूद केलेले आहे की नगरपंचायतीने जशा प्रकारे सांगितले आहे की हिमायतनगर नगरपंचायतीच्या वतीने शहरात एक ऑटो लावून ऑटोवर भोंगा लावून नागरिकांना सांगण्यात येत आहे की शहरात मोकाट जनावरे सोडू नका, मोकाट जनावरे सोडल्यास शाळा गोशाळेमध्ये ते डांबण्यात येईल व पाण्यासाठी टाकलेली हवाई पाईप काढून टाका, घराचे बांधकाम चालू असल्यास अतिक्रमण न करता बांधकाम करा. तर हे अतिक्रमणावर एक मला सांगायचं असं की हिमायतनगर शहरामध्ये जर व्यवस्थित रस्ते आणि जी मांडणी रस्त्यांची व नाल्यांची केलेली आहे त्या हिशोबाने योजना आणि स्वच्छता व उपाय नगरपंचायतीने केले तर अतिक्रमण होणारच नाही. आणि अतिक्रमण नगरपंचायतीने आतापर्यंत कोणकोणत्या ठिकाणचे हटवले व एका जागी सुव्यवस्थित आणि सुरळीत शासनाच्या आदेशानुसार कोणते रस्ते त्यांनी बांधलेत याचे उत्तर नगरपंचायतीला हिमायतनगर शहराची जनता मागत आहे. तर अशाच काम एक मुद्द्यासाठी आमच्या युवा राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा युवा राज्य न्यूज चॅनल. मी शेख मुजमिल, हिमायतनगर तालुका प्रतिनिधी. तुमचे कोणतेही प्रश्न असतील किंवा तुमच्या कोणत्या समस्या असतील तर मला संपर्क करा, आपण नगरपंचायतीसमोर ते प्रश्न ठेवू. आणि माझी विनंती आहे हिमायतनगर जनतेशी की त्यांनी कोणकोणत्या समस्या त्यांना जाणवल्यात त्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगावे, त्यानुसार आम्ही आणखीन तुमच्या सहकार्यासाठी नगरपंचायतीला थेट